हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कारल्याची चटणी। कारल्याची म्हणजे या कारल्याच्या सालांची आपण बनवणार आहे। नॉर्मली आपल्याला वाटतं की कारल्याची सालं खूप कडू असतात, म्हणून आपण भाजी बनवताना ही सगळी काढून फक्त आतला पोर्शन यूज करतो आणि ही सालं वेस्ट जातात। तर ह्या सालांमध्येच खूप जास्ती न्यूट्रियंट्स असतात आणि ती फेकण्याभाजी त्याची एक चांगली स्वादिष्ट आपण अशी चटणी बनवूया, ज्याच्याने आपल्याला ते कडू पण लागणार नाही आणि ते न्यूट्रियंट्स आपल्या पोटात पण जातील। सो सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे की ही सालं सगळी काढून घ्यायची आहेत पीलरनी। सो सालं काढल्यावर आमची असे हे एक वाटी झाली आहे। त्यासाठी आपण पाव वाटी म्हणजे साधारण 1/4 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, एक मोठा चमचा टेबलस्पून तीळ घेतलं आहे, फोडणीसाठी आपल्याला 1 टेबलस्पून तेल लागणार आहे, मोहरी 1 छोटा चमचा, जिरं 1 छोटा चमचा आणि हिंग हे सगळं आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि साधारण 1/2 ते 1 चमचा तिखट लागणार आहे आणि 1/2 चमचा हळद। तर आता आपण बघूया ही चटणी कशी बनवायची। एका कढईमध्ये आता तेल गरम करून घेतलंय, ते छान गरम झालं पाहिजे। आता त्यामध्ये मोहरी टाकली आहे, मोहरी छान तळतळली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि हिंग टाकायचं आहे। 1/1 चमचा मोहरी आणि जिरं टाकलं आहे आपण, हिंग अगदी थोडंसं टाकायचं आहे चिमूटभर आणि आता त्यामध्ये हे कारल्याची स्किन जे आपण काढलं आहे ते टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे थोडं ब्राऊन होईपर्यंत। थोडं क्रिस्पी असं कडक झालं पाहिजे, त्यातलं सगळं जे पाणी किंवा ओलावा असतो तो सगळा निघून गेला पाहिजे, त्यामुळे तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचं। हे परतल्यावर आता हे असं सगळं त्याच्यातलं पाणी निघून गेलंय आणि कुरकुरीत झालंय छान। आता त्यामध्ये आपण तिखट टाकणार आहोत, साधारण 1 छोटा चमचा टीस्पून तिखट टाकलंय त्यामध्ये। आता हे किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय। आता तीळ टाकायचे, थोडा वेळ परतायचं हे। चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे छान सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला। सिमवर म्हणजे एकदम कमी आचेवर आपल्याला हे करायचंय, कारण हायवर केलं तर ते जळून जाईल। खोबरं लालसर होईपर्यंत हे परतायचं आहे आणि यात थोडा 1 छोटा चमचा साखर टाकायची, म्हणजे छान अशी तिखट गोड आंबट अशी चटणी होते, खूप छान लागते ही चटणी। काही काही जण यामध्ये गरम मसाला पण टाकतात, आम्ही नाही टाकलाय, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तशी पण ट्राय करून बघा। सो अशी ही आपली कारल्याच्या सालांची चटणी रेडी आहे।
गैस बंद करून घ्यायचा आणि चटणी रेडी झाली आपली। सो फ्रेंड्स, तुम्ही चटणी नक्की करून बघा, आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला खूप सारं असंच प्रेम देत रहा। थँक्यू।